नमस्कार मंडळी. आता मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत आणि रोजच त्यांची एक नवीन फरमाईश असते. आई, आज काय नवीन खायला? रोज रोज बिस्किटं, केक, बाहेरचं खाऊ देण्यापेक्षा आपण त्यांना काहीतरी टेस्टसोबतच पौष्टिकही देऊया का? म्हणूनच आज मी बनवणार आहे नाचणीच्या पिठापासून एकदम सॉफ्ट, स्पॉन्जी आणि हेल्दी केक. नाचणी म्हणजेच रागी. ही आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. यात भरपूर कॅल्शियम, आयर्न आणि फायबर असतं, जे मुलांच्या हाडांसाठी आणि वाढीसाठी खूपच महत्त्वाचं आहे. म्हणजेच हा केक फक्त खायला चविष्ट नाही, तर हेल्थलाही जबरदस्त आहे. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर चला, वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया आपल्या सोप्या आणि पौष्टिक नाचणीच्या केकच्या रेसिपीला. तर मंडळी, आपला हेल्दी आणि टेस्टी नाचणीचा केक तयार आहे. बघा किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाला आहे. मुलांसाठी एकदम परफेक्ट आणि हेल्दी ऑप्शन. आता सुट्ट्यांमध्ये मुलांना काहीतरी चांगलं आणि पौष्टिक द्यायचं असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा.
आणि तुम्ही हा केक घरी करून पाहिलात तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असाच हेल्दी आणि सोपा कंटेंट पाहण्यासाठी कुक विथ वंदना चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.